कुकिंग अँड बेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत समुद्री खेकड्यांचा रस्सा. सर्वप्रथम आपण इकडे खेकडे घेतलेले आहेत. आपल्याला खेकडे सर्व छान व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपले खेकडे धुवून झालेले आहेत. तर त्यानंतर आपण बघूया आपल्याला लागणारे वाटण. तर वाटणासाठी लागणार आहे धने, मोठी मिरची, दालचिनी, काळा मिरी, त्यानंतर लागणार आहे बडीशेप, लसूण, सुकं खोबरं ते आपण किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे वेलची, लवंग. हिरव्या वाटण्यामध्ये आपल्याला साहित्य टोमॅटो, कोथिंबीर, आले, जिरं आणि हिरवी मिरची आणि लसूण. हे आपलं हिरवं वाटण आणि सुकं खोबऱ्याचं वाटण. सर्वप्रथम आपण सुक्या खोबऱ्याचं वाटण्याचं साहित्य मिक्सरमध्ये टाकून ते वाटून घेऊया. तर आता आपल्या इथे सुकं खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आता हिरवं वाटण करून घेऊ. तर हिरव्या वाटणाचे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहोत. आता आपलं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आपण जे खेकड्याचे पाय काढले होते ते खेकड्याचे पाय आता आपण मिक्सरला लावून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. तर खेकड्याचे पाय आपण मिक्सरला वाटून त्याचा रस काढून तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपले आता सर्व तयार झालेले आहे. आता आपण पातेला गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर आता आपल्या इकडे तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण घातलेलं आहे. आपण आता लसूण चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण जे सुकं खोबऱ्याचं वाटण जे बनवलं होतं ते घालायचं आहे. तर सुकं खोबऱ्याचं वाटण आपण चांगलं परतलेलं आहे. त्यानंतर आपण ते हिरवं वाटण जे आपण बनवलं होतं टोमॅटो आणि कोथिंबीर घालून ते वाटण आपण घालत आहोत.
आता आपण थोडीशी हळद घालून घ्यायची आहे इकडे. तर आपली हळद घालून झाली आहे. तर आता आपण आगरी मसाला घालत आहोत यामध्ये. आगरी मसाला घालून झाल्यावर आपण लाल काश्मीरी मिरची पावडर घालत आहोत यात. आता त्यामध्ये आपण जे खेकडे साफ करून घेतले होते ते खेकडे आपण यामध्ये घालत आहोत. खेकडे सर्व टाकून झाले. आता खेकड्यांचे आपण नांग्या टाकत आहोत, पांगडे टाकत आहोत खेकड्यांचे. आता टोपावर आपण झाकण दिलं आहे. झाकणामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे. तर हा खेकड्याचा पायाचा रस्सा जो आपण गाळून घेतला होता तो आहे. तो आता आपण त्या खेकड्याच्या कालवणामध्ये, खेकड्याच्या रस्स्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता आपला खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. तर आता आपण त्याचे आस्वाद घेऊया.